शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पुण्यभूमीत व सह्याद्रीचा राजा श्री महाबळेश्वर यांच्या साक्षीने 6 जानेवारी 1665 रोजी पौष अमावस्या सूर्यग्रहणा दिवशी दानधर्म करण्यासाठी पंचगंगेच्या उगम काठावर निर्मळ मातृभक्तीपोटी भगवान छत्रपती श्री शिवाजी महाराज यांनी राजमाता जिजाऊंची सुवर्णतुला केली। या सुवर्ण क्षणाचे औचित्य साधून दरवर्षी श्री महाबळेश्वर मंदिरात हा सुवर्णतुला दिन साजरा केला जातो। तरी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हिंदू तिथीनुसार पौष अमावस्या 21 जानेवारी 2023 रोजी हा सोहळा पार पडला। सदर सोहळ्यासाठी प्रमुख पाहुणे महाडचे आमदार भरत शेठ गोगावले उपस्थित होते। सदर कार्यक्रमाची सुरुवात शालेय विद्यार्थ्यांच्या प्रभात फेरीने झाली। यावेळी ज्येष्ठ महिलांचा सत्कार माननीय आमदार साहेबांच्या हस्ते करण्यात आला। यावेळी चिमुरडी त्रिशा पुजारी हिने छत्रपती शिवाजी महाराजांची उदयघोषणा केली व विद्यार्थी कुमार श्रवण लांगी यांनी अतिशय उत्कृष्ट भाषण केले। आमदार मकरंदाबा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रमाची सांगता करण्यात आली। राजमाता जिजाऊंच्या सुवर्णतुलेचे स्मृतिचिन्ह सर्व मान्यवरांना प्रदान करण्यात आले। राजमाता जिजाऊ सुवर्णतुला महोत्सवाचे संपूर्ण नियोजन सरपंच सुनील बिरामणे, जीवन महाबळेश्वरकर, नाना वाडेकर व राजेंद्र पुजारी यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व युवक वर्ग, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, संयुक्त वन व्यवस्थापन समिती, महिला मंडळ व सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याने हा कार्यक्रम यशस्वी करण्यात आला। याबाबत घेण्यात आलेला हा आढावा।